नमस्कार, मी मधुरा सावयकर. प्रुडंटच्या पंचपक्वान्न या कार्यक्रमात मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. होळी म्हणजे रंगाचा, आनंदाचा आणि उत्साहाचा सण. होळी म्हणजे फक्त रंग खेळणं नाही, तर त्याबरोबरच नात्यांमध्ये गोडवा वाढवणं, आपुलकीची नाती तयार करणं आणि नव्या सुरुवातींचं स्वागत करणं. आणि या गोड सणात गोड पदार्थ तर हवाच, तर पंचपक्वान्न होळी स्पेशलच्या या एपिसोडमध्ये आपण बनवणार आहोत खास पारंपरिक पुरणपोळी आणि कटाची आमटी. मऊ पोळी, आतलं सुगंधी गोड पुरण, आहाहा. होळीच्या सणाची मजा दुप्पट करणारा हा गोड पदार्थ. चला तर मग रंगासोबत गोडव्याचीही उधळण करूया. आजच्या या स्पेशल एपिसोडमध्ये आपण पाहूया पुरणपोळी आणि कटाची आमटी. चला तर मग पुरणपोळीसाठी लागणारे आपण साहित्य पाहूया. चणा डाळ, हळद, मीठ, गूळ, वेलची पावडर, गव्हाचे पीठ आणि साखर, तेल आणि पाणी. बहुतेक वेळा आपल्याकडे पुरणपोळी करताना आपण मैद्याचे पीठ वापरतो, पण आजच्या या एपिसोडमध्ये मी तुम्हाला एक हेल्दी व्हर्जन दाखवणार आहे पुरणपोळीचं, ज्याच्यात आपण गव्हाचं पीठ वापरून पुरणपोळी करणार आहोत. पुरणपोळी करायचं म्हटलं की ती लगेच आता ठरवली आणि लगेच दुसऱ्या मिनिटाला झाली असं होत नाही. त्याची तयारी आदल्या रात्रीपासून करावी लागते. तर आपण घेतलेली आहे चण्याची डाळ, जी 1 वाटी आहे आणि ती आपल्याला आदल्या दिवशी भिजत घालायची आहे. जर तुमच्या लक्षात उरलं नाही भिजत घालायची, तर तुम्ही अगदी अर्धा तास देखील सुद्धा भिजत घालू शकता. एका वाटीला कमीत कमी 3 वाट्या पाणी घालून डाळ भिजत ठेवायची अर्ध्या तासासाठी. तर पुरणपोळीचा महत्त्वाचा घटक आहे पुरण. आता ते पुरण कसे करायचे ते आपण बघूया. मी आधी सांगितल्याप्रमाणे आपण जी डाळ भिजत घातली होती ती भिजून घेतल्यानंतर आपण ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि कुकरमध्ये स्टीलच्या भांड्यामध्ये 1 वाटी डाळ आणि 2 वाट्या पाणी तरी घालून ती शिजत ठेवायची. आणि ती शिजत ठेवताना शिजवून घेताना ती कमीत कमी 4 ते 5 शिट्ट्या घेऊन ती शिजवायची, म्हणजे आपल्याला डाळ व्यवस्थित शिजवून घेता येते. आता मी ही 1 वाटी डाळ शिजवून घेतली आहे, तर ती बघा अशी दिसते. ही बघा मी हाताने चिरडून दाखवते कशी छान शिजलेली आहे. चला तर मग आता आपण पुरणाची तयारी करूया. सर्वप्रथम गॅसवर आपण कढई ठेवूया. तर एक पॅन ठेवून त्या पॅनमध्ये आपण हा साधारण 1 वाटी गूळ, एका वाटीच्या डाळीला 1 वाटी गूळ ह्या प्रकारे प्रमाण घालूया. आणि त्याचबरोबर 2 चमचे साखर. आता साखर आपण ह्याकरता घालतो कारण त्याची गोडी व्यवस्थित सगळीकडे पसरावी. साखर अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तरच घातली तरी चालते. तर आता आपण ही साखर आणि गूळ विरघळवून घेऊया. पाणी अजिबात घालायचं नाही आहे, कारण गॅसच्या त्या हीटमुळेच गूळ विरघळला जातो व्यवस्थित. तर बघा हा गूळ कसा विरघळलेला आहे.
तर आता आपण ह्यामध्ये शिजवलेली 1 वाटी जी डाळ आहे ती घालू आणि हे असंच ढवळत राहायचं आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे आणि माझं पुरण तयार आहे. आता मी याच्यात 1 चिमूटभर वेलचीची पावडर आणि अगदी चिमूटभर मीठ, आता हे अगदी चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून वेलचीची पावडर आणि मीठ व्यवस्थित सगळ्या पिठाला लागेल. आता हे पुरण स्मॅश करून घेण्यासाठी तुम्ही एकतर मिक्सरमध्ये तरी वाटून घेऊ शकता, नाहीतर एका चाळणीत ते पीठ हे पुरण ओतून अगदी वाटीने नाहीतर छोट्या भांड्याने ते स्मॅश करून अगदी बारीक करून घेऊ शकता. पुरण आपलं तयार आहे आणि मी ते थोडं बाजूला ठेवलं आहे थंड होण्याकरिता. आता आपण पोळीचं पीठ कसं भिजवायचं ते बघूया. 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यात चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद पावडर रंगासाठी आणि 1 चमचाभर तेल घालून आणि पाणी मिक्स हळूहळू पाणी मिक्स करून ते अगदी आपण पोळीला जसं पीठ भिजवतो त्याप्रमाणे भिजवून घ्यायचं आहे. पूर्णपणे पीठ भिजवून झाल्यानंतर एक साधारण अर्धा ते 1 तास हे पीठ बाजूला ठेवायचं आणि त्याच्यात आपण 4 ते 5 चमचे तेल घालून त्या तेलात ते भिजत ठेवायचं, जेणेकरून नंतर आपण ती पोळी लाटताना आपल्याला ते पीठ एका तारेप्रमाणे मिळेल आणि त्याचे तुकडे होणार नाही याची आपण काळजी घ्यायची. त्याच्यासाठी हे तेलाचं आपण त्याला म्हणूया मालिश जे आवश्यक असतं. आता मी हे पोळीचं पीठ भिजवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे मी हळद घातली आहे त्याच्यामध्ये म्हणून हे पिवळं दिसतंय आणि हे जे मी तेल घातलेलं आहे त्यामुळे तुम्ही बघू शकता किती माझं बोट आतमध्ये जातं आणि किती मऊ झालेलं आहे. आता हा टेक्स्चर आला तर आपली पुरणपोळी चांगली होणार ह्याची मी गॅरंटी देते. तुम्ही हे बघू शकता 1 तारी हे तुटत नाही आहे. असं पीठ आपल्याला पुरणपोळीसाठी गरजेचं आहे. तर माझं पुरण तयार होतं आणि मी असे हे पुरणाचे गोळे करून घेतलेले आहेत. माझं पीठ पण तयार आहे. आता आपण पोळी करायला घेऊया. आता पोळीसाठी मला लागणार आहे, मी गव्हाचं पीठ लावायला घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकता. चला तर आता पोळी लाटायला घेऊया. तर पुरणपोळी करताना जे पीठ आहे पुरणपोळीचं ते आपल्याला खूप मळावं लागतं, नाहीतर त्या पोळ्या चांगल्या होत नाहीत. तर मी हे बघा हातावर असं चांगलं मळून घेते आहे. आता हे असं स्प्रेड करायचं हातावर आणि आता याच्यावर हा पुरणाचा गोळा ठेवून त्याला पूर्ण आतमध्ये घालायचं. जसं आपण मोदकांचं स्टफिंग करतो तसंच पुरणपोळीचं पुरण आतमध्ये घालून स्टफ करायचं आणि हे बंद करायचं. लाटायच्या आधी पोळपाटावर थोडं पीठ लावून घ्यायचं. जेणेकरून खाली पोळी चिकटत नाही. आणि हलक्या हाताने आपल्याला हा गोळा लाटायचा आहे. मध्ये असं थोडं पीठ त्याला डस्ट करायचं, जेणेकरून ते पीठ पोळी लाटण्याला चिकटणार नाही.
आपला तवा बऱ्यापैकी गरम झालेला आहे. आता आपण ही लाटलेली पोळी तव्यावर घालू. आमच्या घरी म्हणजे माझ्या आईच्या घरी होळी म्हटलं की पुरणपोळी ही असायचीच. आणि मला अजून आठवतं, लख्ख आठवतं की आमच्या स्वयंपाकघरात म्हणजे आई आणि काकू अशा पुरणपोळ्या करत बसायच्या. सो हे पुरणपोळीचे धडे अगदी लहानपणापासून मिळत आलेले आहेत. सो आता ही आपण पुरणपोळी परतून घेऊया. बघा कशी खरपूस भाजलेली आहे. ह्या एका भाजलेल्या बाजूने आपण त्याला थोडं तूप लावून घेऊ. वाह, काय घमघमाट सुटलाय सांगू. ह्या पण बाजूने आपण त्याला तूप लावून घेऊ. मला थोडं जास्त तूप लागतं, त्यामुळे मी कंजूसगिरी अजिबात करणार नाही आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही लावू शकता, कारण तुपात भिजलेली पुरणपोळी मजाच वेगळी. तर अशा प्रकारे आपली पुरणपोळी रेडी आहे. आता या पुरणपोळीसोबत काहीतरी हवंच. मग बहुतेक वेळा लोक तुपासोबत, नाहीतर दुधासोबत, नाहीतर नारळाच्या गोड रसासोबत पुरणपोळी खाणं पसंत करतात. पण मी लहानपणापासून ह्या पुरणपोळीसोबत खात आलेली आहे ती म्हणजे कटाची आमटी. आता कट म्हणजे बहुतेक जणांना माहीत नसेल. कट म्हणजे काय, तर जेव्हा आपण चण्याची डाळ शिजवतो आणि ते शिजवलेल्या डाळीचं जे पाणी राहतं तो म्हणजे कट. आता त्या कटाची आमटी कशी करायची ते आपण पाहू. तर आता आपण कटाच्या आमटीचं साहित्य पाहूया. कटाची आमटी आपण पुरणपोळीसोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा लोक भाताबरोबर सुद्धा खातात. त्याची चव एक अशी तिखट, आंबट, गोड अशी असते. त्यामुळे पुरणपोळीबरोबर खाताना त्याची एक मजाच वेगळी असते, जी आपल्याला आणि कशातही मिळत नाही. त्यामुळे पुरणपोळी आणि कटाची आमटी हे कॉम्बो खूपच मजेशीर असतं. तर आता आपण पाहूया साहित्य. तर कटाच्या आमटीसाठी मी इथे घेतलेले आहेत सुक्या मिरच्या, जिरं, मिरी, लवंग आणि खडा हिंग. तुमच्याकडे खडा हिंग नसेल तर तुम्ही पावडर हिंग पण वापरू शकता. मग आपल्याला लागणार आहे मोहरी, मग आहे हळद, मग सुकी मिरची, कढीपत्ता, सुकं खोबरं जे मी आधीच भाजून घेतलेलं आहे, मग गूळ, मग आमसूल किंवा चिंच पण वापरू शकता, कोथिंबीर, हरभऱ्याची डाळ किंवा चणा डाळ, ओल्या नारळाचा रस, मीठ आणि आपला मेन साहित्य आहे जे पाणी, जे चण्याच्या डाळीचं पाणी आणि तेल. पुरणपोळीसाठी जेव्हा आपण चण्याची डाळ शिजवतो तेव्हा ते वरचं पाणी आपल्याला पुरणपोळीसाठी तर लागतच नाही. त्यामुळे बहुतेक वेळा ते आपण टाकून देतो. तर अशा वेळी तुम्ही जेव्हा पुरणपोळी करत असाल तेव्हा मी आवर्जून सांगते आहे की तुम्ही जास्त पाणी घाला आणि ते उरलेल्या पाण्याचा कट करा. काही नाही, साधी फोडणी देऊन नारळाचा रस घालून अगदी सोपी अवघ्या 10-15 मिनिटात होणारा हा पदार्थ आहे. तर हे चण्याच्या डाळीचं पाणी खूप पौष्टिक असतं. त्यामुळे रोजच्या जीवनात आपण काय आमटी करायची, नाहीतर तेच डाळीची आमटी, नाहीतर आणि कुठली कडधान्याची आमटी करून जर तुम्ही बोर होत असाल
तर नक्की आवर्जून कटाची आमटी करून पहा. आता आपण कटाच्या आमटीला सुरुवात करूया. प्रथम आपल्याला एक पॅन ठेवायचा आहे आणि पॅनमध्ये आपल्याला साधारण 1 ते 2 चमचे तेल घालायचं आहे. आता तेल गरम होईस्तोवर आपण त्याच्यात काय काय साहित्य घालायचं ते बघूया. मोहरी घालायची आहे, सुकी मिरची घालायची आहे, ओली मिरची पण घालायची आहे, मग जिरं, खडा हिंग, मग लवंग, मिरी हे सगळं घालून आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर आपण त्याच्यात साधारण 1 चमचा मोहरी घालूया, त्याच्यात जिरं घालूया, मग ओली मिरची, 1 सुकी मिरची, मग खडा हिंग, लवंग, मिरी, किंचित हळद, कढीपत्ता, तर हे चांगलं परतून. आता मी हे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता मी त्याच्यातली फक्त सुकी मिरची बाजूला ठेवली आहे, ती आपण वाटायची नाही आहे, ती जस्ट कटात आपल्याला घालायची आहे. आणि हे जे उरलेलं सगळं आहे ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर मिक्सरमध्ये आपण हे भाजलेले सगळे मसाले घातले आहेत. आता त्याच्यात आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे आणि ही शिजलेली आपल्याला थोडी चण्याची डाळ पण घालायची आहे. आता हे घालायचं कारण म्हणजे डाळीचं शिजलेलं पाणी खूप पातळ असतं आणि जर आपण ही शिजलेली डाळ घातली त्यामध्ये तर त्याला एक जरा जाडपणा येतो, त्याला आळण येतं असं आपण म्हणतो. सो ही शिजलेली चण्याची 1 चमचा डाळ घातली तर खूप चांगला टेक्स्चर येतं आपल्या कटाला. आता हे आपण वाटून घेऊया. तर आपण हे कटाच्या आमटीसाठीचं वाटण वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण हे फोडणीला घालूया. मी सुरुवातीला फोडणी केलेली होती, त्याच्यामुळे तेव्हा मी 1-2-3 चमचे तरी तेल घातलेलं, त्यामुळे आता अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. आता हे तेल तापलेलं आहे, त्यामुळे आपण तेलात ह्या आपण आधीच भाजून घेतलेल्या मिरच्या घालूया. मी आधी कढीपत्ता टाकलेला होता वाटणात, त्याची एक छान टेस्ट येते म्हणून मी आधी घातलेला. आता पण आपल्याला एक थोडासा घालूया. तर आपण यामध्ये डाळीचं पाणी घालूया. हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे. आता आपण हे उकळी येण्यासाठी थोडा वेळ झाकून ठेवू. तर ह्याला एक छान उकळी फुटलेली आहे. तर आता आपण यामध्ये आपण जे वाटून घेतलेलं वाटण आहे ते घालू. आता आपण ह्याच्यात वाटण घातलेलं आहे, ते आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि एक उकळी येऊ देऊया. तर बघा ह्याला छान उकळी आलेली आहे. वास पण खूप छान सुटला आहे, अगदी खमंग वास सुटला आहे. तर आता आपण यामध्ये घालूया गूळ,
मग टाकायचं आहे चवीपुरतं मीठ, घालायचं आहे चवीपुरतं मीठ, आणि 2 आमसूल. आणि आता हे पुन्हा ढवळून घ्यायचं आहे, कारण मीठ गूळ हे व्यवस्थित गूळ महत्त्वाचा, गूळ हा व्यवस्थित विरघळला पाहिजे. आता आपण याच्यात घालणार आहोत ओल्या नारळाचा रस. हा मी साधारण 1 वाटी घेतलेला. आता इथे महत्त्वाचं म्हणजे नारळाचा रस घातल्यानंतर आपल्याला या कटाला उकळी येऊ द्यायची नाही आहे, कारण उकळी जर आली तर नारळाचा रस हा फुटू शकतो आणि आपला कट खराब होऊ शकतो. त्यामुळे मंद आचेवर 1-2 मिनिटं ढवळायचं आहे. तर आपला कट इथे तयार आहे. मी गॅस बंद करते आहे आणि आता आपण त्याच्यावर कोथिंबीर घालून गार्निश करू. तर पुरणपोळी आणि कटाची आमटी तयार आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. होळी अगदी 2 दिवसांवर आली आहे, त्यामुळे यावर्षी या होळीला तुम्ही ही पुरणाची पोळी आणि कटाची आमटी नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्रुडंट पाहत राहा.